पर्या हा चायनीज खाऊ चल ना भावाशी. एक खेळ खेळू. माझ्या खिशात असतील तेवढे सगळे पैसे तुझे हा. आणि तुझ्या खिशातील पैसे सगळे माझे. हा? हं? भंगला अरे 5 रुपये तरी रवान दे. एवढं कसं भिकारी रे तू. साधं चायनीज खाऊ पैसे नाही तुझ्याकडे. आणि तुझा काय रे? हं? तो पण निकेत येत हा. हा होय होय आत्ताच गाव सुनिलो आणि जॉब पण लागलो होत्या का. हा ए निक्या. हा पर्या काय रे भाऊशीनो काय आला? काय भावाशी मुंबईत येऊन आज 1 महिना झालो. हो खूप लकी असस रे. हा. मुंबईत इल्या जो का जॉब गावलो. अरे मेले जॉब गावलो म्हणून मुंबई केलंय. ता काय वसांदे रे पण जॉब गावलो त्यात 1 महिना झालो. हा. म्हणजे आज पगार झालो असा. अरे मेले आजच इलो. अरे आज काय तुम्ही भेटायच्या अगोदरच मेसेज इलो माका. मेसेज इलो. मग पहिल्या पगाराचं करतलच काय? काय करतल घर भाडं 4,000 जीपे असा असा हे घेवा. देवा जाते हा जातो हा. बघलं 4,000 खोली भाडा. कानावळ मानावळ. अरे मेले थै काय वळवळ करत. चल हाय ये. हा इले इले पैसे किती आले? 3,000 हा जीपे असा असा इले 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 तुमच्या मोबाईलवर फोन इले. हा. हॅलो बाबू जरा 7,000 रुपये पाठव. काय 7,000 रुपये? हा गावात किती कामं करूचे माहितीये. मुंबईत काय सगळे पैसे उडवचेत काय हा, पाठवतोय. बघलं गावात होतो तेव्हा 1 रुपयाचा खर्च नव्हतो पण आता मुंबईत जॉब लागल्यापासून नेहमीच खर्च. हप्ता किती? 1,000 ना. हा. हे घेवा. द्या ना. हफ्ता. आजकाल ऑफिसची सगळी कामं या स्मार्टफोन वरती होतात म्हणून मुंबईत इलेले हॅका आधी मित्र बनवलंय त्याच हप्तो. रिचार्जचे 500 जीपे असा असं ट्रॅव्हलिंगचे 500 जीपे असा असं. अरे बस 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 एवढ्यात 16,000 संपले. तुझं पगार तरी किती? 16,000 हा 16,000 तुझ्याकडे उरला काय मग? घंटा. हा अरे म्हणजे गावच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मेसेज इलो. गावच्या मंदिरात घंटा बसवूची. मुंबईकर निकेतकडून विशेष अपेक्षा 2,000 रुपयाची. काय? हा ता जाऊ दे. तुम्ही मका हाय कित्याक बोलवलात? अरे चायनीज. अरे अरे तू मुंबईत इलस ना. चल तुका चायनीज खिलवतोय. पैसे भांडी घाशील पण तुका चायनीज खिलवतलंय. आम्ही गावात इल्यावर किती मदत करतास आमका. चल चल भावाशी पण चल रे. हा चल चल माका चल. माहित नव्हतं रे पगार झाल्यावर एवढे व्याप असतात ते. नाही तर काय किती वेळ. बरा चायनीज नको काहीतरी मालवणीच खाऊया रे.